गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. कोकणाचा स्वभावच विचित्र आहे. एकदम कडक स्वभावाची माणसं. लाईट बिल 1 तारखेला म्हणजे 1 तारखेलाच भरणार. बँकेचं लोन असेल आणि हप्ता किती असो 4 तारखेला भरायचा तर 4 तारखेलाच भरणार. मेहनतीत कोणी त्यांचा हातच पकडू शकत नाही. आणि म्हणून शेतकरी आत्महत्या कधी झालेल्या माझ्या कुठल्याही पेपरच्या कुठल्या पानावर कधी मी वाचलेलं कधी आलेल्या प्रसंगाला सामोरे जायचं हा इथल्या मातीचा गुण आहे. मधु मंगेश कर्णिक, जयवंत दळवी असे मोठे मोठे साहित्यिक याच परिसरात जन्माला, ज्यांनी महाराष्ट्र साहित्य आणि संस्कृतीने श्रीमंत केला. अशी लोक ह्याच पट्ट्यात जन्माला. या पट्ट्यात अजून खूप कलाकार जन्माला आले. त्यांची नाव काही घेत नाही, पण ज्यांचं नाव ऐकून मुंबई घाबरायची असे खूप कलाकार या पट्ट्यात होते. अशा या पट्ट्यात नेहमी येताना मला खूप आनंद होतो. कारण साहेबांचं या जिल्ह्यावर विशेष प्रेम आहे. विक्टर डॅन्टसकडे असलेली प्रत्येक कोळंबी साहेबांचं नाव घेते. पण वेगवेगळ्या व्यवसायात आपलं स्वतःला मजबूत करण्याचं काम इथल्या लोकांनी केलं. आल्या आल्या प्रवीणला विचारलं, म्हणलं अरे प्रवीण तू नाही गेला? प्रवीणचा आणि तिथल्या लोकांचे खास संबंध आहे. प्रवीण म्हणाला मला साहेबांनी मोठं केलं साहेब. साहेबांना मी या वयात सोडूच शकत. ह्या वयात हा प्रश्न फार मोठा आहे. तुमचं साहेबांशी भांडण काय? नेमका साहेबांशी विरोध कशासाठी आहे? की साहेबांनी घरी बसावं ही तेवढी एक इच्छा पूर्ण झाली की तुम्ही मोकळे झाला? म्हाताऱ्या बापाला कडी लावून दरवाजा आड बसवण्यात, घरात बसवण्याची महाराष्ट्राची संस्कृती आहे. प्रत्येक घरात असं म्हणतात की म्हातारा जेवढे दिवस काम करतोय करू दे, तेवढाच तो खमक्या राहील. आणि तुम्ही तर ओपन भाषणात सांगता तुम्ही बसत का नाही घरी? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.